भावाशींनू, या गावात पटवण्यासाठी याक पण धडाचा पोर नाही. हा नाही तर काय. मग काय काय चालला काय करूचं आता मग. ताबक कवाट येता भेटला की दिवस खराब जातलो. हा ना हे लपाच्या हा, चला, आईला- चला, एक चला. मिनिट. तर अप्सरा कोण येतं हा. ओ माय गॉड. छाया, गॉड असता गॉड. पोर तसा गॉड हा. बाबल्या कवा टाक बोलो. हा बोलवते. गो संस्कृती हाय गो. आज कवट सोडून डायरेक्ट संस्कृती. काय रे बाबल्या काय आला. गो ये गो. काय रे काय आला. गो ह्या कोण. या मुंबईवर सुनीला मावशीचा पोर. मावशीचा पोर म्हणजे आपल्या भावकीत नाही हा. गो ओळख तरी करून दे. हा गो यो बाबल्या. माय सेल्फ बबन बागवे. आणि यो राजग्या. राजेश राणे. आणि यो मी संतोष सावंत. म्हणजे आमचा संत्या. आणि आणि ही नलिनी. नलिनी बबन बागवे. नलिनी राजेश राणे. नलिनी संतोष सावंत. नलिनी पण घरात सगळे माका नलग्याच म्हणतात. किती अरे, टेन्शन अरे. गेलेलो. हा सुधरूची नाही. आपल्यातलाच असा. हा ना आपल्यातलाच. बाकी घरी कसे सगळे मजेत ना. बरा मा. तुम्ही पण सावंत. हो ती पण सावंत. सोयरीक नाही जमूची. या परबाग वाट देवा. हो तुका सांगतंय त्या 2 पोरांपासून लांब राहू. कोण 2 पोरा. आम्ही. गो तुझा गाव कोणता. कुडाळ. आपला कणकवली. गो तुम्ही कोणते सावंत. सावंत भोसले. पटेल. हा आपण पटेल सावंत. ये बघून गेलो या